आज या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे राज्यस्तरीय नेते येत आहेत। यापूर्वी बीजेपीचे येऊन गेले, बीजेपीची सभा झाली। आज त्यांचेच उपमुख्यमंत्री दीपक केसरकरांचे शिंदे गटाचे सर्वेसेवा एकनाथ शिंदे येत आहेत, त्यांची आज सभा लागते। मला हेच कळत नाही की जर एवढा विकास केलात आणि एवढे तुम्ही सक्षम नेते आहात, तर आज तुम्हाला मोठ्या राज्यस्तरीय नेत्यांना आणून इथे सभा घ्याव्या लागत आहेत। म्हणजे आमचं सिद्ध होतं की विरोधक म्हणून जे काही आम्हाला कमी लेखत होते आणि खोट्या गोष्टी गजाली मारून विकास भासवत होते जनतेला, त्यांना आज पराभव दिसायला लागला आहे। आणि पराभव दिसायला लागल्यामुळे या ठिकाणी राज्याच्या नेत्यांना प्रचार सभा घेण्यासाठी यांना भाग पडतंय। खरं तर आजची सभा एकनाथ शिंदेंची दीपक केसरकरांच्या रिटायरमेंटची सभा असेल। ही निवडणुकीची प्रचाराची सभा कमी आणि दीपक केसरकरांच्या राजकीय रिटायरमेंटची सभा असेल असं माझा थेट आरोप आहे।